बघा मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या टेक्निकल हब चॅनलमध्ये. आज आपण एक सेटिंग बघणार आहोत मित्रांनो. ती लय भारी आहे मित्रांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलवाला आयकॉन दाबून टाका मित्रांनो, आणि व्हिडिओला आपण लाईक करून टाका मित्रांनो. चला सेटिंगमध्ये जाऊत मित्रांनो. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला खाली यायचे मित्रांनो. इथं इथं खाली मित्रांनो खाली आल्यानंतर इथं जायचं मित्रांनो सेटिंगमध्ये. इथं गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं जायचं आहे. इथं गेल्यानंतर मित्रांनो हे पण चालू करून घ्यायचे. हे बघा मित्रांनो, हे चालू करून घ्यायचे मित्रांनो. हे बघा, हे चालू केल्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचे मित्रांनो. हे बघा, बॅक येऊन जायचे मित्रांनो. इथं जायचे मित्रांनो. इथं गेल्यानंतर हे पण चालू करून घ्यायचे मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे चालू केल्यानंतर आपल्याला हे बटन दिसेल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण एखादी वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला वाचायचं असतं मित्रांनो तिथं. तर हे बघा मित्रांनो, इथं दाबायचे आपल्याला आणि इथं ऑन करून टाकायचे मित्रांनो. हे बघा, 25 maps calculator kindmaster keep notes YT studio folder TubeBuddy Google हे बघा Chrome मित्रांनो, ते YouTube स्वतः वाचून Quick टाकत Clean असते मित्रांनो. settings त्यासाठी ही photos सेटिंग करून Play घ्यायची Store मित्रांनो. WhatsApp phone messages हे बघा मित्रांनो, camera. मी खास तुमच्यासाठी सेटिंग आणलेली आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलवाला आयकॉन दाबा. आजच्यासाठी इतकंच होतं मित्रांनो. सपोर्ट करत चला मित्र. मराठी यूट्यूबर